नॉट आउट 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 आहे. एवढा अडवले कोणा चान्स नाही समजा आमचे 2.5 खंबे झाले. शपथ दारूवर 3 खेळतोय. एक याला बोलले बाबूला आज टुर्नामेंट कम्प्लीट पाहिजे मला. एक नंबर. नॉट आउट नॉट आउट नॉट आउट. पण दादा दारू जास्त नको, लिमिटमध्ये ठीक आहे. मला फरक नाही पडत. मी दारू जेवढा पिन ना जेवढा तेवढा मी आजू माझं तेच चालणार. टेन्शन नको. तिला सांग आई जेवढा वाईट टाकतो बहीणचं वाईट टाकायची गरज आहे. या ग्राउंडात तुला काय फक्त स्टंप वाईट टाकायचं. राईट. हे रुमाल होता ना माझा आमचा बाबूडे रुमाल बाबूडे अभी अंपायर के पास है, अंपायर के पास. कशाला वेंचो वाईट टाकतोय. नकाच्या विषय घाबराय. आता मी बोललो काय ते चालते रे. बॉलिंग ओव्हरऑल आहे. बाबू का ओव्हर बघा तुम्हीच बोला. हे बघा पुढे अडवून तिथे आडवा ना व्हाईट नको टाकून आपण 19,000 इथे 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 आपल्याबरोबर लोक डोंगरी डोंगरी सर मी नाही घेता.